ओसाड पडलेल्या त्या माळरानावर अमावस्येचा भयान काळोख आरामात पवडला होता. रात्री 9 वाजताची वेळ देखील मध्यरात्रीची जाणीव देत होती. अधूनमधून उमटणारे जंगली शॉपदांचे आणि पक्ष्यांचे आवाज तिथे पसरलेली भयान शांतता भेदून निघून जात होते. माळरानाच्या अगदी मध्यभागी जणू त्या जागेचा मालकच या आविर्भावात उभे असलेलं एक विस्तीर्ण चिंचेचं झाड आणि थोडी इतर झाडी सोडल्यास दगडधोंड्याचं साम्राज्य तिथे पसरलेलं होतं. सुकलेल्या झोडप्यांच्या काटक्या मध्ये मध्ये आपलं अस्तित्व टिकवून उभ्या होत्या. एरवी धिंगाणा घालत असलेलं सारं माळरान डोक्यावर घेणारा बेधुंद वारा जणू थरथरत कुठेतरी दडून बसला होता. कारण थोड्या वेळापूर्वी डोळ्यादेखत घडलेल्या प्रकाराने त्या भागाचा प्रत्येक घटक अवाक होऊन स्तब्ध स्थितीत एका बघ्याच्या भूमिकेत रूपांतरित झाला होता. एक नरसंहार, एक आर्त किंकाळी, एका निष्पाप जीवाचा तळतळाट, केविलवाणी धडपड, चिंचेचं झाडही असह्य होऊन आपला आधार घेऊन बसलेल्या त्या राक्षसाकडे नुसतंच टक लावून बघत होतं. अगदी थंड डोक्याने किड्यामुंग्यांना मारून टाकावे त्याप्रमाणे माणसं मारणारा सुपारी कैलाश राकेश डोंगरे आज आपली 10वी हत्या नुकतीच पूर्ण करून चिंचेच्या झाडाला पाठ टेकून बसला होता. हातातील पिस्तुलावरील पकड सैल झाली होती. केस विस्कटलेले, जोरजोरात होणारा श्वासोश्वास, अवसान गळालेलं शरीर घेऊन तो सुस्त पडला होता. हालचाल बंद पडलेलं पुढ्यातील ते क्रूर शरीर रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडलं होतं. काय गुन्हा त्या जीवाचा, कुठलीही शिक्षा काय म्हणून त्याने भोगावी? आपला नवरा प्रभावी वाटत नाही, तो आपल्याला शोभत नाही म्हणून बायकोने बाहेर सूत जुळवावं आणि प्रियकराच्या मदतीने वाटेतील काटा बाजूला करावा. मग पैसा सरकवल्यानंतर राकेश डोंगरेसारखे सैतान निष्पाप जीवांना चिडून टाकायला एका पायावर तयार असतात. काही लाख रुपयांसाठीच ही सुपारी घेऊन त्याने त्या बिचाऱ्या साध्या सामान्य माणसाचा जीवन प्रवास संपवला होता. पण का कोण जाणे, एरवी अगदी शांतपणे जीव घेऊन प्रकरण निस्तावणारा राकेश आज थोडा चलबिचल झाला होता. हृदय धडधडत होतं, श्वास फुलला होता, थोडा घामही फुटला होता. अवसान गळून चिंचेच्या झाडाला पाठ टेकून बसला असता कसल्या तरी विचारात तो गुंगा झाला होता. देव जाणे, पण अचानक दूरवरून ऐकू येणाऱ्या गाण्याच्या आवाजाने त्याची तंद्री भंग पावली. तो ताळकन भानावर येऊन शरीर ताट करून बसला. शक्य तेवढ्या वेगाने तो पुढील हालचाली करायला लागला. नेहमीप्रमाणे पूर्वतयारीचा भाग म्हणून डिक्कीमध्ये टाकून आणलेल्या प्लास्टिक पेपरचा भला मोठा तागा त्याने बाहेर काढला. ते हळकुळं प्रेत त्याने त्यात गुंडाळलं. ते प्लास्टिक खूप मोठं असल्याने आता तो फक्त एक प्लास्टिक पेपरचा गुंडाळाच वाटत होता. कुणाला संशय येऊ नये म्हणून त्याने ही खबरदारी घेतली होती. सर्व आटोपताना त्याची पुरती दमछाक झाली. तो घामा झोकळ झाला. दोरीने ते प्रेत बांधत असतानाच दुरून येणाऱ्या त्या गाण्याचा आवाज हळूहळू वाढत होता. तो आवाज त्याच्या जवळ येत होता. घाबरलेला राकेश शक्य तेवढ्या गतीने आपलं काम करत होता. बोडी बांधून तयार झाली. इतक्या दूरवर एक काळी आकृती त्याला आपल्याकडे येताना दिसली आणि तो हादरून गेला. आपलं बिंग फुटलं तर, आपण रंगेहात पकडलं गेलो तर, या विचारानेच त्याला धडकी भरली. टक लावून राकेश तिकडे बघत होता. तसं तसं ते रूप स्पष्ट होत होतं. 6 फूट उंच धाळ दिप्पाळ शरीर, मोठ्याल्या मिशा, भारदस्त चेहरा, अंगावर बनियान घालून लुंगी नेसलेला एक 50 आसपासचा व्यक्ती एका हातात रेडिओ आणि दुसऱ्या हातात विजिरे घेऊन त्याच्या दिशेने चालत येत होता. जवळ येऊन राकेशच्या पुढ्यात येऊन उभा राहिला. तो एकटक राकेशकडे पाहत होता. थोड्या वेळाने वळला आणि चिंचेच्या झाडाखाली जाऊन तो आरामात बसला. रेडिओचा आवाज कमी करून त्याने टॉर्च बाजूला ठेवला. कुठले म्हणायचे साहेब आपण? धाळकन आलेल्या प्रश्नाने राकेश गांगरून गेला. ते काही नाही, असंच. राकेश भानावर नव्हता. हे कुठल्या गावाचं नाव? काही नाही, असंच. आणि तो हसायला लागला.
मी नगरचा। असं होय, अहो एवढं घाबरायला काय झालंय? भूत दिसल्याप्रमाणे इथून 50 किलोमीटर माझं गाव आहे। जेवण झाल्यावर थोडं फिरावं म्हणून गाडी काढून बाहेर पडलो तर मध्येच गाडी बंद पडली। मग खाली पायथ्याला गाडी उभी करून वरती या माळरानावर थोडं फिरायला आलोय। राकेशने एक जबरदस्तीचं हसू ओठावर फुलवलं। बरं बरं फिरा तुम्ही, मला निघायला हवं, म्हणत राकेश उठायला गेला। तसा तो म्हणाला, अहो बसा की, उगा दोन गप्पा, मलाही खूप बोर झालंय, कसली घाई आहे एवढी? भारदस्त आवाजात ती व्यक्ती बोलली। राकेश नाईलाजाने पुन्हा खाली बसला। आणि हे प्लास्टिक कसलं? राकेशच्या अंगातून भीतीने एक लहर आरपार निघून गेली। ते पावसाळं सुरू झालं ना, घरावर टाकायला घेतलंय। अरे थोडं महागीचं वाटतंय, बघूया क्वालिटी, म्हणत तो व्यक्ती जागेवरून उठून त्या गुंडाळ्याकडे चालत निघाला। तसा राकेश जागेवरून ताळकन उठला आणि त्याच्या आळवा झाला। अहो असू द्या असू द्या, सॅवलॉन कंपनीचं आहे ते। अरे काय तुम्ही आजकालची पोरं, मी काय खाणार होतो की काय? म्हणत तो व्यक्ती पुन्हा जागेवर बसला। बरं काय काम करता साहेब आपण, आणि रात्री या माळरानावर कशापाई गाडी टाकली? ते सहजच थोडं निवांत बसावं म्हटलं, थंड हवेत, मी टाटा कंपनीत कामाला असतो। मनातल्या मनात राकेशची चळपळ झाली होती, तो चांगला चिडला होता। मी काय म्हणून याच्या प्रश्नाचे उत्तर देत बसायची? कोण हा उगाच मध्ये आला? राकेशचा राग अनावर झाला होता, पण त्याच्या अर्धांड शरीरामुळे तो राग व्यक्तही करू शकत नव्हता। बरं लग्न झालंय? नाही, राकेश म्हणाला। का? तो व्यक्ती म्हणाला, नाही ते नाही मिळाली ना योग्य मुलगी म्हणून। बरं पगार किती आहे तुमचा? 50,000, राकेश म्हणाला। घरी कोण कोण असते तुमच्या? आई बाबा आणि मी। आणि नोकरी कुठे करता तुम्ही? पुण्याला। बरं तुम्ही इंजिनिअरिंग कुठून केलं? राकेश बोलता वैतागला होता। सटकन इथून निघण्याच्या विचारात असलेल्या राकेशची तळमळ सुरू होती। तिथून निसटण्यासाठी जणू तो तळफळत होता, पण अशा अवस्थेतच अचानक एका वेगळ्या समस्येने त्याला घेरलं। त्याला जोराची लघवी लागली, जास्त थांबणे शक्य नव्हते, आणि हा व्यक्ती तसा पिच्छा सोडणार नाही हे त्याला कळलं होतं। प्रेताजवळून दूर जाणे धोक्याचं होतं, पण करणार काय? मला लघवीला जायचंय, राकेश त्याच्याकडे पाहून बोलला। बरं मी काय मग तुमचा फोटो काढू का की पॅन खाली सरकवून देऊ? म्हणत तो व्यक्ती पोट धरून हसायला लागला। अहो जा की, आणि हो इथे मला वॉक करायला बरीच जागा लागते, तेव्हा अगदी टोकाला जाऊन लघवी करा, आता गंभीरपणे तो बोलला। नाईलाजाने राकेश मागे बघत बघत माळरानाच्या दुसऱ्या टोकाला निघाला। तो त्याचे काम करत असताना त्याच्या मनात डेड बॉडीचा विचार सतावत होता। त्या व्यक्तीने तिकडे जाऊ नये म्हणून सतत तो मागे वळून बघत होता। ती व्यक्ती मात्र शांतपणे गाणी ऐकत बसली होती। थोडं हायसं वाटून राकेश पुढे बघायला लागला, पण डोक्यात विचारांचं चक्र घरघर फिरत होतं। कोण असेल हा व्यक्ती? एखादा वेश बदलून आलेला पोलीस इन्स्पेक्टर, की एखादा गुप्तहेर, किंवा आपल्या नुकत्याच घडलेल्या गुन्ह्याचा प्रत्यक्ष साक्षीदार? का आपला मागे पडलाय हा? तो विचारत असतानाच मागून आवाज आला आणि राकेशच्या अंगात झिंझिण्या उठल्या। अहो या प्लास्टिकमधून एक हात बाहेर आलाय, राकेशच्या कानावर वाक्य पडलं। तसं त्याच्या पायाखालची जमीन सरकली। झालं संपलंय, आपण आता पकडलो गेलो, या विचाराने त्याचं शरीर ढिलं पडलं। एका मोठ्या संकटाला सामोरे जाण्याची वेळ आली होती। पहिल्यांदाच त्याच्या कामात असं विघ्न आलं होतं। काय करावं, कशी आता परिस्थिती हाताळावी म्हणून तो भांबावून गेला। जाऊन सरळ या माणसालाच उळवून टाकावं म्हणून त्याने खिशातील पिस्तुलावर हात घातला। एक खून ओर सही म्हणून त्याने पवित्रा घेतला, पण लागलीच दुसऱ्या विचाराने पहिल्या विचारावर मात केली। डिक्कीत ठेवलेलं रोकडं, त्यातील काही पैसे देऊन याचं तोंड चूप करावं, नाहीच मानला तर सरळ उडवायचा। मन घट्ट करून तो आवेशाने कारकडे निघाला। तो जागेवर पोहोचला
तेव्हा ती व्यक्ती अगदी शांतपणे गाणी ऐकत होती. भोळी प्लास्टिकमध्ये व्यवस्थित गुंडाळलेली होती, जशी त्याने ठेवली होती अगदी तशीच. काहीच बदल दिसत नव्हता. काय हो, काय झालं? काय? त्या व्यक्तीने दचकून वरती बघितलं. अरे हो, ते म्हणत तो पोट धरून हसायला लागला. एवढा की हसता हसता त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला दम भरला. सॉरी सॉरी, अहो थोडी गंमत करावी म्हणून. आय नो, सर्वांना नाही आवडत अशी मस्करी, पण सॉरी हां, म्हणत तो दम टाकायला लागला. राकेशने हुश केलं. तेवढ्या जोराची वीज कडाडली. लगेच निघायला हवं म्हणून राकेशने लगबगीने गाडीची डिक्की उघडली आणि ते प्लॅस्टिकमध्ये गुंडाळलेलं प्रेत दोन्ही हाताने जोर लावून उचललं. तसा तो व्यक्ती म्हणाला, भारी असेल तर थांबा, मी हातभार लावतो. म्हणत ती व्यक्ती उठायला जाणार तोच राकेश म्हणाला, नाही नाही, काहीच गरज नाही. राकेश जवळजवळ ओरडला, काय लोक साले, ज्याचं करावं भलं. असं बोलत ती व्यक्ती पुन्हा खाली बसली. राकेशने प्रेत असलेला तो गुंडाळा डिक्कीत टाकून डिक्की लॉक केली आणि सरळ ड्रायव्हर सीटवर जाऊन बसला आणि दरवाजा धडकन लावून घेतला. तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, अहो थांबा, मला तुमच्याशी बोलायचंय. हे वाक्य त्याच्या कानावर पडलं, पण राकेशने दुर्लक्ष करून चाबी फिरवली आणि भरधाव वेगाने गाडी काढली. गाडी माळरान उतरून मुख्य रस्त्याला लागली. तेव्हा राकेशने सुटकेचा निश्वास टाकला. आपल्या झालेल्या परिस्थितीवर त्याला आपसुकच हसू आलं. त्याने गाणी सुरू केली आणि गाडीचा वेग कमी करून तो आरामात निघाला आणि स्वतःशीच मनातल्या मनात तो संवाद घालायला लागला. काय येडा माणूस, काय मला मूर्ख समजतो का? काय म्हणे तर ऑफिसर आहे, लुंगी बनियान घालून फिरणारा ऑफिसर. वा, राकेश स्वतःशीच हसला. प्रश्न तर असे विचारत होता जणू मुलाखत घेतोय. विनाकारण दुसऱ्याच्या मध्ये टांग अडवण्याची खूप सवय असते लोकांना. जास्त चढला असता तर विनाकारण जीवाने गेला असता. माहीत नाही झालेला मी कोण आहे तर. आता तो व्यक्ती नसल्याने राकेश उगाच मर्दानकीचा आव आणत होता. सही सलामत एका संकटातून बाहेर पडल्याने त्याला वेगळेच स्फुरण चढले होते. गाडी संत वेगाने रस्ता कापत होती. राकेशने अंग मोकळे सोडले. गाण्याचा आवाज मंद करून तो निवांतपणे गाडी चालवत होता. ब्रेक धरणार सोडून काम पत्ते करून मोकळं व्हायचं होतं. घडलेल्या मानसिक त्रासाने त्याच्या डोळ्यावर झापड येत होती आणि अचानक एका आवाजाने त्याची तंद्री भंग पावली. तो सटकन विचारचक्रातून बाहेर आला. कुणीतरी जोरजोरात घोरत होतं. त्याने वळून मागे बघितलं. तसा तो भीतीने जागेवरच उडाला. शोक लागल्याप्रमाणे परिस्थिती होऊन त्याचा गाडीवरचा ताबा सुटला. गाडी वाकडी तिकडी पळायला लागली. कसंबसं स्टेअरिंग सांभाळत त्याने गाडीवर नियंत्रण मिळवलं. जोराचा ब्रेक मारून त्याने गाडी थांबवली. मागच्या सीटवर ती व्यक्ती आरामात झोप घेत होती, जी आता गाडीच्या झालेल्या जलद हालचालींमुळे जागी होऊन रागाने राकेशकडे पाहत होती. अवाक होऊन डोळे फाडून मागे पाहत असलेल्या राकेशच्या तोंडून एकही शब्द फुटत नव्हता. जणू त्याची वाचाच गेली होती. काय हो, धड चालवता येत नाही तर चालवता कशाला? चांगली झोप लागली होती मला. अगदी खेकसावत प्रश्न फेकलेल्या त्या व्यक्तीने हळूहळू आवाज कमी करत तो स्वतःशीच पुटपुटला. साला, फिरायला आलो तर गाडी बंद पडली, चांगली झोप लागली तर या माणसाने झोप मोडली. दलिंदर जिंदगाणी झाली. संतापाने लालबुंद झालेला राकेश कपाळावर आट्या उमटवत फक्त डोळे फाडून बघत होता. मनातल्या मनात तो बडबडला. साला तक्रार तर असा करतोय की जसे याचे काही अंगावर आहेत माझ्या, नाहीतर माझ्या कुठल्या कामासाठी हा सोबत येतोय माझ्या, नाहीतर मी जणू लिफ्ट मागून याच्या गाडीत बसलोय. साला राक्षसासारखा वाढला, राग पण काढता येत नाही याच्यावर. राकेशने शक्य तेवढा स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला. अहो पण तुम्ही आतमध्ये कधी आले? राकेश म्हणाला. तुम्ही गाडी काढा हो आधी, मग बोलूया. मगाशी तुम्ही गाडी काढली तेव्हा जोराचा पाऊस सुरू झाला. भिजणार कुठे? मला आधीच सर्दीचा त्रास. मी मागचं दार उघडून लगेच आतमध्ये बसलो. तुम्ही गाणी लावली आणि मग मला झोप लागली. थोडा वेळ शांततेत गेला
तुम्ही गाडी चालवा हो, उगा वेळ नका घालवू. तो पुन्हा खेकसला. त्याच्या अर्धांड शरीरामुळे राग दाबून ठेवण्याव्यतिरिक्त दुसरा पर्याय नव्हता. दोन्ही हाताचे पंजे रागाने स्टेअरिंगवर आपटून राकेशने गाडीची चाबी फिरवली आणि गाडीने वेग पकडला. पुन्हा एकदा सामान्य संवाद सुरू झाला. तुम्ही राग मानू नका हो, माझा स्वभाव आहेच थोडा चिडका, लगेच राग येतो मला. पण तुम्ही आता माझ्यासोबत येणार कुठे? कपाळावर आट्या फुलवत राकेशने प्रश्न टाकला. कुठे म्हणजे काय? गावात जाऊन मेकॅनिक घेऊन येईन माझी गाडी दुरुस्त करायला. नको, तुम्हाला त्रास होत असेल तर उतरतो, खाली जाईल पायदळ, उगा कोणार ओझं नको माझं. शेवटचं वाक्य ऐकताच राकेशने गाडीचा वेग कमी केला. तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, अहो चला गुपचूप, लगेच गाडी थांबायला तयार. वा, तो मोठ्याने हसायला लागला. राकेशही आता थोडा शांत झाला होता. मला एक सांगा, मला तुम्ही मगाशी विचारलं की इंजिनिअरिंग कुठून केलं, तुम्हाला कुठून कळलंय की मी इंजिनियर आहे म्हणून? लगेच त्याच्या डोळ्यापुढे हातात व्हिजिटिंग कार्ड असलेला हात मागून पुढे आला. ते त्याचंच कार्ड होतं. अरे पण मी तुम्हाला माझं कार्ड दिलंच नाही. लगेच हातात राकेशचं पैसे ठेवण्याचं पाकिट असलेला हात त्याच्या डोळ्यापुढे आला. अरे माझं पाकिट? तुम्ही मगाशी गाडी सुरू केली तेव्हा मी तुम्हाला हीच गोष्ट सांगत होतो, पण तुम्ही मला दुर्लक्ष करून गाडी पळवली. तुम्ही चिंचेच्या झाडाखाली बसले होता तेव्हा पडलं असेल. मी तिथे बसलो तेव्हा मला सापडलं. राकेशने ते पाकिट ठेवून घेतलं. पण तुम्ही बोलले की तुमचं गाव 50 किलोमीटर दूर आहे, मग लुंगी बनियान घालून एवढ्या दूर फिरायला आले का? राकेशचा प्रश्न ऐकून तो व्यक्ती खळखळून हसला. भारी जोक. अहो माझं गाव 50 किलोमीटर दूर आहे, पण मी नोकरीला या गावी आहे. त्या माळ रानाहून थोड्याच अंतरावर भाड्याची रूम आहे माझी. अच्छा. खाली गाडी बंद पडली. मी वरती आलो आणि आता तुमच्यासोबत गावात जाऊन मेकॅनिक घेऊन येईन, गाडी ठीक करून घरी जाईन. झालं म्हणजे तुम्हाला आधीच माहिती होतं की मी वरती आहे म्हणून? असं म्हणताच तो व्यक्ती पुन्हा हसायला लागला. आपल्या हास्यावर कसंबसं नियंत्रण मिळवत तो पुढे बोलू लागला. काय हो शब्दात पकडता तुम्ही? पण तुम्ही नसते तर तिथे झोपलो असतो, त्यात काय? मग पायथ्याला खालीच का नाही झोपले? अहो खाली झाडा झोपा झोप लागणार का? मग वरती काय गाद्या टाकलेल्या होत्या काय? राकेश म्हणाला. अहो काय तुम्ही पण भलतेच विनोदी आहात, तो व्यक्ती राकेशला म्हणाला. तो बोलत असतानाच गाडी बंद पडली. राकेशने चाबी फिरून चालू करण्याचा प्रयत्न केला तेव्हा थोडा वेळ टर्र आवाज करून गाडी पुन्हा बंद पडली. दोन तीन वेळ राकेशने प्रयत्न केला पण तो यशस्वी ठरला नाही. शेवटी रागाने हाताचे पंजे आणि नंतर कपाळ स्टेअरिंगवर आपटून त्याने दार उघडलं. पुढे जाऊन बोनेट उघडून इंजिन चेक करायला गेला. सर्व चेक करून गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला. दोन तीन वेळा प्रयत्न करूनही गाडी चालू व्हायचं नाव घेईना. अखेर एक जोराची लाद मारून आई बहिणीच्या शिव्या घालून झाल्या आणि अचानक त्याच्या एक गोष्ट लक्षात आली. तो व्यक्ती आता मागच्या सीटवर नव्हता, तो आजूबाजूला कुठेही दिसत नव्हता. राकेशची नजर चहूबाजूंनी भिरभिरायला लागली. साला गेला कुठे भामटा? तो स्वतःशीच फुटफुटला. सुटकेचा निश्वास टाकतोय तोच त्याची नजर दूरवर एका झाडाखाली गेली. प्रेत बांधायला आणलेला प्लास्टिकचा एक गुंडाळा त्या झाडाखाली दिसत होता. कुणीतरी ते प्लास्टिक अंगावर ओढून तिथे बसलं होतं. राकेशच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने डिक्कीकडे बघितलं, डिक्की बंद होती. खिशातील पिस्तुलावरील पकड घट्ट केली आणि रागाने पेटलेला भडागणी त्या दिशेने मार्गक्रमण करायला लागला. सालक खूप झाला आता, बस एक खून और सही, चायला एकदाची कटकटच संपवून टाकतो, नसतं डोक्याला त्रास. मान ना मान माय तेरा मेहमान, येतात कुठून ही जनावरं आमच्या मार्गात? बघ म्हणावं आता माझं खरं रूप. स्वतःशीच बळबळत तो तिथे पोहोचला तेव्हा ती व्यक्ती अतिशय शांतपणे ते प्लॅस्टिक अंगावर ओढून झाडाखाली बसली होती. आता मात्र राकेश रागाने ओरडला कारण याने डिक्कीतलं प्लॅस्टिक घेतलं
म्हणजे याला डेड बॉडी दिसली हे त्याला पक्क झालं होतं, त्यामुळे त्याला संपवण्याचा भेद मनाशी पक्का केला होता. अरे तुम्ही झाले का गाडी सुरू? चला निघायला हवं, तसाही उशीर झाला, म्हणत तो प्लॅस्टिकची घडी घालायला लागला. कसली गाडी आणि हे प्लॅस्टिक कुठून आणलं तुम्ही? कुठून म्हणजे काय, गाडीच्या डिक्कीतून. भरभर पाऊस सुरू झाला, मग घेतला थोडा तुकडा तोडून, त्यात काय एवढं, आणि ओरडता कशाला, काय सोनं लागलंय का या प्लास्टिकला? आणि डिक्कीची चाबी कुठून मिळाली तुम्हाला? गाडीची चाबी? गाडीची चाबी आतमध्येच होती, त्या गुच्छामधूनच काढून घेतली. काय घोडं मारलंय का एवढं ओरडायला? थोडी शांतता गेली. आणि हो, फसवता कोणाला, मला कळलंय तुमच्याबद्दल सर्व. हे प्लास्टिक घेताना अजून एक गोष्ट दिसली मला डिक्कीमध्ये. कोण आहात तुम्ही, मुकाट्याने सांगा. राकेशच्या संयमाचा आता अंत झाला, प्रकरण शेवटावर आलंय. बस आता जे ठरवलं तेच करायचं. राकेशने मनाचा हिय केला, आता आर्या पार होणार, पण आता एक जीव जाणारच, पण शेवटचा का होईना. थोडं व्यवस्थित बोलूया म्हणून राकेशने आवाज अगदी शांत केला आणि एक पाय बाजूच्या दगडावर ठेवून त्या मांडीवर हात ठेवून त्याने प्रश्न टाकला. काय बघितला दादा तुम्ही डिक्कीमध्ये? त्या व्यक्तीने आतापर्यंत पाठीमागे ठेवलेला हात पुढे केला, ज्यात पैशांची बंडल ठेवलेली पिशवी होती. कुठून आणला पैसा एवढा? चोरी की काही काळा पैसा? प्रामाणिकपणाची कमाई कुणी अशी डिक्कीमध्ये ठेवून जात नाही. खरं खोटं काय ते बोला, मी कुणाला नाही सांगणार. काय तुम्ही या पैशाबद्दल बोलताय? हो मग का, अजून हिरे मोती पण होते का आतमध्ये? अजून काही नाही दिसलं? नाही का? हुश करत राकेशने अंग सैल सोडलं, पिस्तुलावरचा हात खिशाबाहेर आला. भडकणी शांत होऊन नुसतं राग उरली. अहो माझा कॉन्ट्रॅक्टचा ॲडव्हान्स आहे तो, तुम्हाला पाहिजे का थोडे? अहो नाही हो, काय मी पण, तुम्ही मला लिफ्ट दिली आणि मी तुमच्यावरच संशय घेतोय. असू द्या, सोडा. मी लिफ्ट दिली? अहो नाही, म्हणजे ते. तो बोलत असतानाच जोरात वीज चमकली, आभाळांचा गडगडाट झाला. अहो चला निघायला हवं, पाऊस वाढणार वाटतं. पण जाणार कुठे, गाडी सुरू नाही होत आहे. अरे देवा, एवढ्यात हायवेवरून एक ट्रक येताना त्या व्यक्तीने बघितला, तसा त्याने राकेशचा हात धरला. अहो लवकर चला म्हणत जवळजवळ त्याला ओढतच तो धावायला लागला. अहो हे काय करता तुम्ही? चला हो, मी करतो सगळं बरोबर, म्हणत ते दोघे हायवेवर आले. तसा तो व्यक्ती येणाऱ्या ट्रकच्या पुढे जाऊन उभा राहिला. ट्रक चालकाला विनवणी करून त्याने लिफ्ट मागितली. राकेशला काय होतंय कळत नव्हतं. अहो चढा लवकर, या रस्त्याने यावेळी लिफ्ट मिळत नाही सहसा, नाहीतर इथेच ताटकळत बसावं लागेन. चढा तुम्ही वरती. तो बोलत असतानाच ट्रकमध्ये बसलेल्या व्यक्तीने हात खाली केला. अहो पण मी काय म्हणतो, राकेशचं वाक्य पूर्ण होईपर्यंत त्या व्यक्तीने राकेशला खांद्यावरती उचललं सुद्धा. दोघंही आतमध्ये बसले, अगदीच अडचण झाली होती. दाटीवाटीने सगळे बसले आणि ट्रक निघाला. तो व्यक्ती आणि ट्रक चालकाची चांगली जमली, गप्पांना रंग चढला. पण शारीरिक आणि मानसिक थकव्याने राकेशचं शरीर आता मात्र गळलं होतं. त्याने जांभळी दिली तसा ट्रक चालक म्हणाला, झोप येत असेल तर झोपा मागे. तसं त्या व्यक्तीने ट्रक थांबवण्याची विनवणी केली आणि ते दोघेही खाली उतरले. मागे जाऊन त्याने राकेशला आतमध्ये चढायला मदत केली. आतमध्ये बरेच लोक झोपले होते, मध्ये थोडी जागा शिल्लक होती, तिथे झोपण्याची विनंती व्यक्तीने केली. राकेशने निमूटपणे मान्य करून तो आरामात मध्ये जाऊन झोपला. तो व्यक्ती पुन्हा पुढे जाऊन बसला आणि ट्रक सुरू झाला. राकेशने या प्रकाराला थोडाही विरोध केला नाही, कारण चालत्या ट्रकमधून उडी मारून मागच्या मागे पसार होण्याची योजना त्याने मनोमन बनवली होती. तो मध्ये जाऊन झोपला आणि बाजूच्या व्यक्तीकडे त्याने बघितलं, तेव्हा तो करंट लागल्याप्रमाणे ताळकन जागेवरच उडाला. आता खऱ्या प्रकरणाला सुरुवात झाली होती. आतापर्यंत चाचपडत अडखळत प्रवास सुरू असलेल्या त्या अनभिन्न आणि काळोख्या जगात जणू सूर्यनारायणाने दांडकन उडी घेऊन
तेथील प्रत्येक घटक प्रकाशमान केला होता। खरं चित्र आता डोळ्यापुढे स्पष्ट झालं होतं। आता त्या संपूर्ण प्रकरणाच्या रंगमंचावरून क्षणार्धात पडदा उठून पात्र परिचयाला सुरुवात झाली होती। आणि आतापर्यंत पार्श्वकलाकाराच्या भूमिकेत असलेला राकेश मध्यवर्ती भूमिकेत येऊन अगदी मध्यभागी विराजमान झाला होता। राकेश आपल्या बाजूला झोपलेल्या व्यक्तीकडे अवाक होऊन डोळे फांडरे फटक करून अगदी चमत्कारिक नजरेने पाहत होता। बाजूची व्यक्ती राकेशकडे पाहत दात काढून हसत होती। वर्तमानाच्या प्रवाहातून सटकन भूतकाळात पोहोचलेल्या राकेशच्या डोळ्यापुढे आपण 8 वर्षापूर्वी केलेल्या राक्षसी कृत्याचं जिवंत चित्र निर्माण झालं। आपल्या भूतकाळातील माजाने दबलेला एक आवाज आज काळसर्पाच्या रूपात प्रतिशोधाच्या भुकेने शक्तिहीन राकेशच्या पुढ्यात फणा काढून फुतकारायला लागला। 8 वर्षापूर्वी करोड रुपयाची सुपारी घेऊन हत्या केलेली व्यक्ती राकेशच्या बाजूला झोपली होती। प्रकार समजण्यापलीकडचा होता। भांबवलेल्या राकेशला काही समजण्याच्या आतच त्याच्या पाठीवर मागून कोणीतरी हात ठेवला। त्याने मागे वळून बघितले। तोच पेटलेल्या अग्नीतून एक मोठा भडका उडाला। मागे 6 वर्षापूर्वी सुपारी घेऊन हत्या केलेला वयस्कर व्यक्ती त्याच्याकडे बघून हसत होता। आता आळीपाळीने सर्व चेहरे राकेश आपल्या नजरेत भरवत होता। आतापर्यंत निर्दयीपणे काही पैशाच्या लालसेतून मारलेले ते निष्पाप चेहरे उग्र रूप धारण करून राकेशकडे पाहून भयानं हसत होते। हत्या केलेले सर्वच लोक तिथे उपस्थित होते। त्याच्या त्या प्रचंड हास्याने राकेशच्या कांठळ्या बसत होत्या। त्यात एक चेहरा हा नुकत्याच हत्या केलेल्या त्या कृश शरीराच्या व्यक्तीचाही होता, ज्याचा प्रेत राकेशच्या गाडीच्या डिक्कीत पडून होतं। सर्व वातावरण राकेशभोवती गरगर फिरायला लागलं। शरीरातील त्राण संपून गलित गात्र झालेला तो नराधम आपल्या आयुष्याचा शेवट अनुभवत होता। आणि इतक्या जोराचा ब्रेक मारून ट्रक थांबला। सर्व कल्ला थांबला। वातावरण शांत झालं। आतापर्यंत पाठलाग करत असलेला तो धिप्पाळ व्यक्ती खाली उतरून ट्रकच्या मागील बाजूला आला होता। पण यावेळी त्याच्यासोबत एक महिलासुद्धा होती, जी खाली मान घालून उभी होती। ती दोघेही आतमध्ये चढून राकेशच्या पुढ्यात येऊन बसले। ओळखलत काहीला, तो धिप्पाळ व्यक्ती बोलला। तसं त्या महिलेने चेहरा वर केला। राकेशच्या आता सर्व प्रकार लक्षात आला होता। एका कंपनी मालकाने आपल्या कंपनीतील सुंदर महिला कर्मचाऱ्याला प्रमोशनचा आमिष दाखवून शरीर सुखाची मागणी केली। मागणी मान्य न झाल्याने अहंकार दुखावून त्याने तिच्याशी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, पण तोही फसला। त्या महिलेने केस केल्याने बदनामीच्या भीतीने त्या कंपनी मालकाने राकेशच्या मदतीने वाटेतला काटा दूर केला। ती महिला त्या धिप्पाळ व्यक्तीच्या बाजूला बसली होती। बायको माझी, खूप छान चालला होता आमचा संसार। पैसा कमी असला तरी सुख भरपूर होतं, कारण एकमेकांना खूप साथ होती आमची। एकमेकांशिवाय जेवायचो नाही। या शांत निर्मळ तळ्यात पहिला खडा टाकला तो हिच्या कंपनी मालकानं, आणि शेवट केला तो तुम्ही, फक्त काही पैशांसाठी। शेवटी एकटेपणाला कंटाळून मी सुद्धा आत्महत्या केली। काय गुन्हा केला होता आम्ही? कसली शिक्षा दिलीत? काय अधिकार तुम्हाला लोकांच्या जीवाशी खेळण्याचा? कुठं फेडणार हे बाप? बोलत असतानाच त्या व्यक्तीचा गळा भरून आला होता। आता ट्रकमधील आवाज वाढत होता। तिथे उपस्थित प्रत्येक व्यक्ती राकेशला हिशोब विचारत होता। आवाज वाढत होता, कांठळ्या बसत होत्या। प्रश्नांचा भडीमार सहन न झाल्याने दोन्ही कानावर हात ठेवून तोंड गुडघ्यात लपून बसलेल्या राकेशच्या डोळ्यापुढे अंधार पसरायला लागला। वेळ सकाळी 6 वाजताची। ट्रक संतगतीने रस्ता तुळत होता। तो व्यक्ती आणि राकेश हसत खेळत ड्रायव्हरच्या बाजूला बसले होते। सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदी भाव होते। इकडे हायवेवर रस्त्याच्या कडेला पडलेल्या राकेशच्या प्रेताचं पोलीस पोस्टमार्टम करत होते। मित्रांनो, ही थरारक भयकथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत।